दक्ष न्यूज सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष। सिन्नर मार्गावरील देवळे गावाजवळील दारणा नदीवरील पुलाला भलं मोठं भगदाड पडलं होतं। या मार्गावरून दररोज शेकडो वाहने सिन्नर व भंडारदरा आणि शिर्डीकडे ये जा करत असतात, मात्र सार्वजनिक बांधकाम विभाग याकडे पद्धतशीरपणे डोळे झाक करत असल्याचा आरोप स्थानिकांनी केला होता। दरवर्षी पुलाला भगदाड पडल्याच्या घटना घडतात, मात्र तात्पुरती डागडुजी करून मलमपट्टी केली जाते। संबंधित अधिकारी व प्रशासन सावित्री नदीवरील पूल दुर्घटनेसारखी घटना घडल्याची वाट पाहताय का, असा प्रश्न देवळे ग्रामस्थांना निर्माण झाला होता। मात्र दक्ष न्यूज चॅनलची बातमी प्रसिद्ध होताच 24 तासांच्या आत सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत घोटी सिन्नर हायवेवरील भगदाड बुजवण्याचे काम सुरू केले आहे। दरम्यान यावेळी संबंधित अधिकारी यांनी याबद्दल अधिक माहिती दिली। पीडब्ल्यूडीकडे होता, परंतु हा 2017 मध्ये राष्ट्रीय महामार्ग म्हणून घोषित झालेला आहे आणि याच्यावरती 13.2 किलोमीटर लांबीमध्ये पीडब्ल्यूडीने काम केलेलं होतं। तर त्याचा आमचा दोष दायित्व निवारण कालावधी संपलेला आहे, तरी राष्ट्रीय महामार्ग विभाग NHAI आहे हा रस्ता ताब्यात घेत नाही आहे आणि आमचा डिफेक्ट लायबिलिटी पिरियडसुद्धा संपल्यामुळे याच्यावरती आमच्याकडे कुठलंही काम मंजूर नाही आहे नवीन आणि आणि निधी उपलब्ध नाही आहे, तरी त्यामुळे याचा आम्ही मेंटेनन्स करू शकत नाही आहे। तरी हा रस्ता राष्ट्रीय महामार्ग विभागाने लवकरात लवकर ताब्यात घेऊन सर्व जनतेला हे द्यायला पाहिजे, रिलीफ द्यायला पाहिजे। सर, तुमचं नाव कळेल का? योगेश गोडसे, काका अभियंता, PWD इलेक्ट्रॉनिक। रामदास गवाले आणि सरपंच नांदरगाव जिल्हा सेक्रेटरी नाशिक मेडिकल असोसिएशन कालच शिर्डी जात असताना मला या तालुक्यातील पत्रकारांनी इथं अडवलं। या पुलावरून जात असताना देवळे तालुका इगतपुरी दारणा नदीवरील हा पूल आहे, अतिशय खराब अवस्था झाली होती। त्या ठिकाणी खड्डे पडलेले, काही त्यांचे कॉन्क्रीट तुटलेलं आहे। अशा ठिकाणी मला विचारल्यानंतर मी त्यांना कालच बोललो होतो की या पुलाची अवस्था, सावित्री नदीवरच्या पुलावरची अवस्था भविष्यात घडू शकते आणि तिथं अनेक लोकांचे प्राण जाऊ शकतात। या काल बातमी व्हायरल झाल्यानंतर या तिथले शाखा अभियंता गजबीय साहेब तसेच साईड इंजिनियर बोरसे साहेब यांनी या बातमीची दखल घेऊन आज त्वरित काम चालू केलेलं आहे PWD विभागाने आणि त्याबद्दल मी त्यांचं प्रथमतः स्वागत करतो, अभिनंदन करतो। परंतु आता त्यांच्याकडनं आम्हाला काही गोष्टी अशा समजल्या की सिन्नरपासनं तो वैतरणा मार्गे जो रोड जातो हा रोड आता हा नॅशनल हायवे अथॉरिटीकडे वर्ग झालेला आहे, हा PWDकडे आता राहिलेला नाही आहे। पण गुड फेथमध्ये त्यांनी ही दुरुस्ती करून दिलेली आहे अर्जंटमध्ये, तर त्यांनी आम्हाला अशी विनंती केली की तुम्ही याचा फॉलोअप घ्या, नॅशनल हायवे अथॉरिटीला याला भाग पाडा की हा रस्ता ताब्यात घेऊन याची दुरुस्ती किंवा काही जो पूर्ण खर्च असेल त्यांनी तो ताब्यात घेऊन करावा, अशी मी आता पुढे आमदार खासदार असतील मंत्री लेवलला सुद्धा मी आता निवेदन देऊन हा लवकरात लवकर रस्ता नॅशनल हायवे अथॉरिटीने ताब्यात घ्यावा व याचं देखभाल दुरुस्तीचं काम पाहावं अशी मी विनंती करतो। पुन्हा एकदा गोडसे साहेब व PWD विभागाचा मी धन्यवाद व्यक्त करतो आणि थांबतो। संबंधित पूल हा केंद्र शासनाकडे आहे, मात्र तरी देखील राज्य सरकार हा खर्च करत आहे, जेणेकरून केंद्राने हे काम करावे अशी मागणी संबंधित अधिकारी व ग्रामस्थ करत आहेत। मात्र दक्ष न्यूज चॅनलची बातमी आल्यानंतर या पुलावरील भगदाड बुजवण्यात यश आले आहे। भागीरथ अतकरी, दक्ष न्यूज, घोटी।